काय सेव्ह केलं काय सेव्ह केलं सरी सांग काय सेव्ह केलं काय सेव्ह केलं काय सेव्ह केलं मोबाईल मध्ये हा काय सेव्ह केलं घे मोबाईल मध्ये काकी अगे मारतच किती काय सेव्ह केलं त्यानं मारतस की त्या त्यांनी काय सेव्ह केलं तुका माहित आ गो नवीन सिम कार्ड घेतलंय तुका नंबर देताय रोज फोनवर बोलाय होय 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 ए मेल्या गेम काय खेळतस लीला मावशीचा आधी नंबर सेव्ह करून घे होय होय बाबू घे माझा नंबर होय होय घेते मावशीचा नंबर सेव्ह केलं तर हाऊस आणि मावशी दिवस रात्र बोलत पण मी नंबरच वेगळ्या नावाने सेव्ह केले तर हा नंबर सांग ना 912 कस्टमर केअर झालं नंबर सेव्ह दिलंय गो घ्या मोबाईल दे ना खेका होय तुका मोबाईल माका गेम खेळूचा बरं घे पण 15 मिनिटात दिया होय होय कोणाचं फोन आ अगे आहे कस्टमर केअरचा नंबर हा कस्टमर केअरचं ना कट मॅड झाला काय कॉल किती कट करता परत दिलो कट ह्यो घे मोबाईल मावशीचा फोन इलो ना की लगेच हाडून देते तुका होय होय होय